Today we see numericals on chapter number 2, solutions. याला आपण प्रॉब्लेम्स, एक्झाम्पल्स असंही म्हणतो. हे प्रॉब्लेम्स हे टेक्स्टबुकमधूनच घेतलेले आहेत, कारण टेक्स्टबुकमधीलच प्रश्न हे परीक्षेला विचारले जातात. त्यामुळं एक्झरसाइजमध्ये असणाऱ्या प्रश्नांची तयारी चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. सुरुवात करण्यापूर्वी मी माझी ओळख सांगते. मी सौ बनसोडे SM, कृष्णा महाविद्यालय, रेटरी बुद्रुक, केमिस्ट्री डिपार्टमेंट. तर विद्यार्थ्यांना आपण बघूयात एक्झाम्पल्स, की ज्याला आपण न्यूमरिकल्स, प्रॉब्लेम्स असंही म्हणणार आहोत. एक्झाम्पल्स तसं पाहिलं तर खूप सोपी असतात. त्यासाठी फॉर्म्युले पाठ असणं आणि कन्सेप्ट क्लिअर असणं, म्हणजेच त्याची थेरी ही नीटशी समजलेली असणं हे खूप गरजेचं आहे. चला तर मग बघूयात आपण एक्झाम्पल्स. पहिलं एक्झाम्पल आपण बघणार आहोत. बघा एक्झाम्पल. फिश जनरली नीड्स ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन इन वॉटर at least 3.8 milligram per liter for survival. What partial pressure of O2 above the water is needed for the survival of fish? Given the solubility of O2 in water at 0 degree Celsius and 1 atmosphere, partial pressure is 2.2 into 10 raised to minus 3 मोल पर लिटर. या एक्झाम्पलमध्ये गिव्हन व्हॅल्यू ज्या आहेत त्या आपण प्रथम बघूयात. सोल्युशनमध्ये बघा, गिव्हन O2 कॉन्सन्ट्रेशन इन वॉटर रिक्वायर्ड फॉर फिशेस 3.8 milligram per liter. Solubility of O2 in water is equal to 2.2 into 10 raised to minus 3 mole per liter. Pressure is 1 atmosphere. दिलेल्या व्हॅल्यूज आपण बघितल्या. आता यामध्ये काय फाइंड आउट करायचं आहे बघा. टू फाइंड पार्शियल प्रेशर ऑफ O2 above the water needed for the survival of fish. या ठिकाणी आपण जो फॉर्म्युला वापरणार आहोत तो फॉर्म्युला आहे S is equal to KH into P, where S is solubility, KH is proportionality constant and P is the pressure. Calculation. Pressure is equal to 1 atmosphere is equal to 1.013 bar. हे जे इक्वेशन आहे S is equal to KH into P, यामध्ये प्रेशर हे बारमध्ये घ्यायचं आहे, म्हणून ॲटमॉस्फिरिक प्रेशर हे बारमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. Now using formula and rearranging, KH is equal to S upon P. आता या ठिकाणी आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूयात. यसची व्हॅल्यू आहे, सोल्युबिलिटीची व्हॅल्यू आहे 2.2 इंटू 10 raised to minus 3 मोल पर लिटर डिवायडेड बाय 1.013
1.013 ही प्रेशरची व्हॅल्यू आहे आणि प्रेशर आपण या ठिकाणी बार या युनिटमध्ये कन्सिडर केलेलं आहे. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की व्हॅल्यूज बरोबर आपण त्याचं युनिटही त्या ठिकाणी सबस्टिट्यूट करत आहोत. आता ह्या व्हॅल्यूज घेऊन आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर त्याचा आन्सर येतं 2.17 × 10⁻³ आणि युनिट आहे मोल पर लिटर पर बार. या ठिकाणी आपण मोल पर लिटर आणि बार या दोन युनिटचा उपयोग केलेला आहे आणि KHची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या ॲन्सरला आपण हे युनिट दिलेलं आहे मोल पर लिटर पर बार. त्यानंतर O2 कॉन्सन्ट्रेशन इन वॉटर रिक्वायर्ड फॉर फिशेस इक्वल टू 3.8 मिलीग्रॅम पर लिटर. इज इक्वल टू 3.8 × 10⁻³ ग्रॅम पर लिटर डिवायडेड बाय 32 ग्रॅम पर मोल. आता या ठिकाणी बघा आपण कॉन्सन्ट्रेशन बघतोय आणि म्हणून मास डिवायडेड बाय मोलर मास याचा विचार करतोय आपण. आता या ठिकाणी 3.8 × 10⁻³ अशी व्हॅल्यू आपण घेतलेली आहे कारण या ठिकाणी आपण लिटर हे आपण मिलीग्रॅम पर लिटर हे ग्रॅम पर लिटरमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे आणि यामधून आपल्याला मिळालेली जी व्हॅल्यू आहे ती आहे 1.19 × 10⁻⁴ मोल पर लिटर. या ठिकाणी आपण कॉन्सन्ट्रेशन फाइंड आउट केलेला आहे. आता त्यानंतर हा जो फॉर्म्युला आपण सुरुवातीला वापरला तो आपण रिअरेंज करणार आहोत आणि म्हणून बघा नाऊ यूजिंग फॉर्म्युला अँड रिअरेंजिंग P इज इक्वल टू S/KH. आता या ठिकाणी आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. Sची व्हॅल्यू 1.19 × 10⁻⁴ मोल पर लिटर डिवायडेड बाय KHची व्हॅल्यू 217 × 10⁻³ मोल पर लिटर पर बार. हे कॅल्क्युलेट केल्यानंतर आपल्याला ॲन्सर मिळेल 0.0548 बार. म्हणून शेवटी उत्तर या एक्झाम्पलचं आपण लिहितोय द पार्शियल प्रेशर ऑफ O2 अबव द वॉटर नीडेड फॉर द सर्व्हायवल ऑफ फिश इज 0.548 बार. त्यानंतर बघूयात आपण सेकंड एक्झाम्पल आहे द वेपर प्रेशर ऑफ वॉटर at 20 degrees Celsius is 17 mmHg. What is the vapor pressure of solution containing 2.8 gram urea in 50 gram of water? या एक्झाम्पलचं आपण सोल्युशन बघूया. सोल्युशनमध्ये प्रथम एक्झाम्पलमध्ये दिलेल्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण प्रथम बघूयात. तर बघा गिव्हन वेपर प्रेशर ऑफ प्युअर वॉटर P1 इक्वल टू 17 mmHg, मास ऑफ युरिया W2 इज इक्वल टू 2.8 ग्रॅम, मास ऑफ वॉटर W1 इज इक्वल टू 50 ग्रॅम. वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन P1. फॉर्म्युला यूज्ड. या ठिकाणी आपण जो फॉर्म्युला वापरणार आहोत तो आहे P1 नॉट मायनस P1
divided by P1 naught is equal to W2 M1 upon M2 W1. तर कॅल्क्युलेशनमध्ये बघा, मोलर मास ऑफ युरिया, या ठिकाणी युरियाचं मोलर मास काढण्यासाठी आपणाला युरियाचा मोलिक्युलर फॉर्म्युला माहीत असायला पाहिजे. आणि हा फॉर्म्युला आहे NH2CO NH2. म्हणजेच या ठिकाणी 2 नायट्रोजन, 4 हायड्रोजन, 1 ऑक्सिजन आणि 1 कार्बन असे ॲटम्स प्रेझेंट आहेत. आता या ॲटम्सच्या ॲटॉमिक वेटची बेरीज म्हणजेच त्याचं मोलर मास, आणि ते आपण या पद्धतीनं कॅल्क्युलेट केलेलं आहे बघा. नायट्रोजनसाठी 14, हायड्रोजनसाठी 2, एका हायड्रोजनसाठी 1, या ठिकाणी 2 हायड्रोजन आपण घेतले म्हणून 2, म्हणून 14 + 2 प्लस एका कार्बनचं ॲटॉमिक वेट किंवा ॲटॉमिक मास हे 12 प्लस ऑक्सिजन 16 प्लस 14 नायट्रोजनचं प्लस शेवटी जो H2 आहे त्याच्यासाठी 2 इज इक्वल टू 16. आणि मोलर मास आहे म्हणून त्याला युनिट आहे ग्रॅम पर मोल. त्यानंतर बघा मोलर मास ऑफ वॉटर. वॉटरचा फॉर्म्युला आहे H2O, ऑक्सिजनचं 16, 2 हायड्रोजनचं 2, 16 + 2 म्हणजे 18 ग्रॅम पर मोल. यासाठी वापरलेला फॉर्म्युला आहे P1 naught minus P1 divided by P1 naught is equal to W2 M1 divided by M2 W1. या ठिकाणी आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. P1 नॉटची व्हॅल्यू आहे 17 mmHg मायनस P1 डिवायडेड बाय P1 नॉटची व्हॅल्यू पुन्हा 17 mmHg इज इक्वल टू W2 2.89 इंटू M1 18 ग्रॅम पर मोल डिवायडेड बाय 50 ग्रॅम into 60 gram per mole. Therefore 17 mmHg minus P1 divided by 17 mmHg is equal to 0.0168. Then 17 mmHg minus P1 is equal to 0.0168 into 17 mmHg. 17 mmHg minus P1 is equal to 0.2856 mmHg. P1 is equal to 17 mmHg minus 0.2856 mmHg is equal to 16.71 mmHg. Therefore, the answer is paper pressure of the given solution is 16.71 mmHg. Now, we see third example. Example is a 5% aqueous solution by mass of cane sugar. त्याचा मोलर मास दिलेला आहे 342 gram per mole, has freezing point of 271 Kelvin. Calculate the freezing point of 5% glucose solution. एक्झाम्पलचं सोल्युशन बघूयात आपण. त्यामध्ये प्रथम गिवन व्हॅल्यूज. फर्स्ट, percentage by mass of cane sugar solution
is equal to 5%. Percentage by mass of glucose solution is equal to 5%. Freezing point of cane sugar solution is equal to 271 Kelvin. Molar mass of cane sugar is equal to 342 gram per mole. To find, आपणाला या एक्झाम्पलमध्ये कोणती व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे ते बघा. फ्रीजिंग पॉईंट ऑफ ग्लुकोज सोल्युशन. तर यासाठी जो फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे तो फॉर्म्युला बघा. M2 is equal to 1000 into Kf into W2 divided by delta Tf into W1. Calculation. 5% solution of cane sugar means that mass of cane sugar W2 is equal to 5 gram and mass of solvent W1 is equal to 95 gram. याच पद्धतीनं पुढे बघा. 5% glucose solution means that mass of glucose is equal to W2 is equal to 5 gram and mass of solvent W1 is equal to 95 gram. Molar mass of glucose, the formula of glucose is C6H12O6 is equal to M2 is equal to 180 gram per mole. Delta Tf for cane sugar solution is equal to delta Tf is equal to Tf naught minus Tf equal to 273.15 Kelvin minus 271 Kelvin is equal to 2.15 Kelvin. Now using the formula, M2 is equal to 1000 Kf W2 upon delta Tf into W1. Rearranging the formula, we get 1000 Kf is equal to M2 into delta Tf into W1 divided by W2. This is equation number 1. Then 1000 Kf is equal to M2 into delta Tf into W1 upon W2 is W2. Here is equation 2. From equation 1 and 2, M2 into delta Tf into W1 divided by W2 is equal to M2 delta Tf into W1 upon W2. Now, by substituting the values, we have 342 gram per mole into 2.15 Kelvin into 95 gram divided by 5 gram is equal to 180 gram per mole into delta Tf into 95 gram divided by 5 gram. Delta Tf is equal to 342 gram per mole into 1.15 Kelvin divided by 180 gram per mole is equal to 4.085 Kelvin. Freezing point of glucose solution, Tf is equal to
TF naught minus delta TF. Now substituting the values, 273.15 Kelvin minus 4.085 Kelvin, the answer is 269.065 Kelvin, and thus the answer is the freezing point of glucose solution is 269.065 Kelvin.